उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। आता महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी। चिंदर गावात अज्ञात साथीच्या रोगानं 3 दिवसात आतापर्यंत 31 शेतकऱ्यांची 14 गुरे दगावली आहे। या घटनेनं तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे। सर्व प्रशासकीय यंत्रणा चिंदर गावात ठाण मांडून आहे। मालवण तालुक्यातील चिंदर गावात अज्ञात साथीच्या रोगानं गुरे दगावण्याच्या घटना घडतात। ऐन शेतीच्या हंगामात या घटना घडत असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय। या साथीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे। प्रशासकीय यंत्रणा चिंदर गावात ठाण मांडून आहे। सर्व गुरांचं लसीकरण करण्यात येत आहे। माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक सावंत, भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, भगीरथ प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रसाद देवधर यांच्या उपस्थितीत जिल्हा पशु वैद्यकीय अधिकारी विद्यानंद देसाई यांनी गुरांची पाहणी केली। यावेळी चिंदर प्रभारी सरपंच दीपक सुर्वे, मंगेश गावकर, संतोष गावकर, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सतीश राऊत आदी उपस्थित होते। यानंतर बोलताना पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्यानंद देसाई काय म्हणाले पाहूया। शनिवारी संध्याकाळपासून चिंदरमध्ये प्लांट टॉक्सिन आणि हिमोरेजिक सेप्टिसेमिया या बॅक्टेरियल आजारानं, जीवाणूजन्य आजारामुळे जनावरांमध्ये मृत्यू पडणाऱ्या जनावरांची संख्या वाढलेली आहे। गावातील या घटनेबद्दल माहिती कळताच आमचं पशुवैद्यकीय पथक आपण लगेच दाखल केलेलं आहे आणि लक्षणावर आधारित उपचाराचे आपण सर्वजण आजारी जनावरांवर उपचारासाठी कार्यमोहीम हातात घेतलेली आहे। इतर जनावरांची लसीकरण पण आपण केलेलं आहे। मृत झालेल्या जनावरांचं शवविच्छेदन करून पुढील तपासासाठी आपण त्यांचे नमुने जे आहेत ते पुण्यातील रोग अन्वेषण विभाग येथील प्रयोगशाळेत पाठवलेले आहेत। 24 तासात त्याचं रिझल्ट आपल्याला मिळतील। तोपर्यंत आजारी जनावर उपचारासाठी आपण मोहीम घेऊन पथकाद्वारे सर्व जनावरं उपचारित होण्यासाठी सकाळ संध्याकाळ प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी भेट देऊन उपचार सुरू आहेत आणि यापुढे या आजाराने जनावरांची मृत्यू होण्याचं प्रमाण कशा पद्धतीने कमी करता येईल यासाठी पशुवैद्यकीय पथकामार्फत सर्व यंत्रणा कामाला लागून आपण त्याप्रमाणे प्रयत्न करत आहोत। रविवारी सकाळपासून आपण या रोग प्रतिबंधक लसीकरण जे केलेले आहे त्या लसीकरणाचे मात्रेचा असरसुद्धा आजारी जनावरांवरच्या व्यतिरिक्त इतर जनावरांमध्ये नवीन लागण होण्यासाठी प्रतिबंध करणारा ठरलेला आहे आणि आवश्यक ते अँटीबायोटिक्स आणि इतर अनुषंगिक औषधोपचार केल्यामुळे आजारी जनावरांची त्यांची लक्षणंसुद्धा कमी होऊन एक चांगल्या पद्धतीचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आपल्याला मिळत आहे। आज सकाळपर्यंत एकूण आकडा 40चा आहे 3 दिवसात। त्यात शनिवारी 11 होती आणि रविवारी काल सगळ्यात जास्त घटना घडलेली आहे। रात्रीपासून फक्त 4 जनावरांची डेथ आहे। क्रिटिकल जनावरांवरती खास करून औषधोपचाराची मात्र उपचार आम्ही व्यवस्थित सुरू केलेला आहे। जनावरं मात्र इतर चांगल्या जनावरांपासून वेगळी ठेवायची आहेत आणि आजारी जनावरांना जेव्हा तुम्ही हाताळणार आहे त्यावेळी सर्व प्रिकॉशन्स घेऊन इतर जनावरांची मॅनेजमेंट जो आहे ते करण्याचा करावा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।